या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली. सगळे आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले असायला आले. मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून 5 लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो. आज काय अवस्था आहे व्हायची. साहेबांना सोडून मोठं काही फुशारक्या मारत होत्या त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका. काय मोठी मोठी भाषणं केली की अमित राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, अमित त्यांना निवडून आणलं. अरे स्वतः निवडून येण्याची त्यांची लायकी नाही. स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी सांगतो.